बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. उमेदवारी अर्ज माघार घेण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. अवघे काही तासच शिल्लक आहेत. 11 ते दुपारी 3 पर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेऊ शकतो. जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी कणकवली जिल्हा परिषद मतदारसंघातून एकंदरीत बघितलं तर 8 जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत आणि 16 पंचायत समिती सदस्यांची संख्या आहे आणि याच पंचायत समिती सदस्यांनी जिल्हा परिषदेसाठी माघार घेण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. काही जे उमेदवार आहेत काही ते आता दाखल होत आहेत. अपक्ष असतील किंवा अन्य कुठल्या पक्षाचे असतील ते उमेदवार दाखल घेत आहेत. प्रत्येकाची मनधरणी देखील सुरू आहे आणि त्याच अनुषंगाने कणकवलीचे जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत. 2 जे जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत. एक खारेपाटणमध्ये भाजपच्या जिल्हा परिषद सदस्य ह्या बिनविरोध निवड झाली आहे. तसंच बघितलं तर शिंदे सेनेचे जानवलीचे जे जिल्हा परिषद सदस्य आहेत त्यांची बिनविरोध निवड झालेली आहे आणि त्याच अनुषंगाने बघितलं तर संपूर्ण जे आता 2 ज्या कणकवलीतील 2 जिल्हा परिषद सदस्य हे बिनविरोध निवड झालेली आहे. त्यामुळे महायुतीचा करिश्मा आपल्याला पाहायला मिळाला. तसंच आता राहिलेले जे 6 मतदारसंघ आहेत जिल्हा परिषद किंवा अन्य पंचायत समितीचे जे मतदारसंघ आहेत त्यांमध्ये देखील काही ठिकाणी बिनविरोध होऊ शकते. चर्चा उमेदवारांशी आहेत, गाठीभेटी सुरू आहेत, एकंदरीत त्यांचे मनधरणी करण्याचं काम सुरू आहे. पण नेमकं कोण उमेदवारी मागे घेतात आणि किती उमेदवार या रिंगणात राहतात हे देखील पाहावं लागणार आहे. कारण भाजपची रणनीती बघितली तर भाजपने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महायुतीचा करिश्मा पाहायला मिळाला. बरेच जण आहेत ते नेते जे आता सभा घेतील त्यानंतर मग कार्यकर्ते देखील गावागावात बैठका सुरू आहेत आणि ह्याच अनुषंगाने जर उद्धव ठाकरे सेनेकडे म्हणावं तसं पाठबळ नेत्यांची जी नेत्यांची येण्याची रीग आहे किंवा नेते त्यांचं जे पाठबळ आहे उद्धव ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी मिळत नसल्यामुळेच कुठेतरी उद्धव ठाकरेचे कार्यकर्ते सेनेचे कार्यकर्ते आहेत ते देखील त्यांची एक मानसिकता जी निवडणूक लढण्याची आहे ती खंबीर दिसत नाही आहे. त्यामुळे आपण पाहिलं तर ही सध्या जी आहे ती बिनविरोध निवड या सध्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये होताना दिसते आणि त्यामुळे आज नेमकं कोण माघार घेणार हे देखील आता पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण लाईव्ह, कणकवली.